सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे युवा नेते विशाल परब यांचा झंझावात कायम आहे। खरं तर विशालजी, नवनवीन उपक्रम घेण्यामध्ये आपण नेहमी प्रथम स्थानी राहिलात। आताही पावसाला सुरुवात होणार आहे, त्या अगोदरच व्यापाऱ्यांना आणि स्थानिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आपण हाती घेतला। पाहायला गेलं तर छत्री वाटपाचा कार्यक्रम तसा छोटा आहे, परंतु तो तितकाच महत्त्वाचा आहे, कारण कार्यकर्त्यांबरोबर जोडण्याचा हा एक प्रयत्न आहे। आपली नेमकी या कार्यक्रमाबाबतची भावना काय? सर्वांचे लाडके पंतप्रधान, भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या 12 वर्ष पूर्ण पंतप्रधान होण्याचा जो कालावधी आहे तो रेकॉर्ड ब्रेक स्वर्गीय नेहरूजींच्या नंतर हा पहिले पंतप्रधान म्हणून त्यांचं रेकॉर्ड गिनीज बुक मध्ये नोंद झाली। आणि दरवर्षीप्रमाणे आमचे सर्वांचे प्रेरणास्थान भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे सर्वांचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या प्रेरणेतनं संपूर्ण अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही अनेक वर्ष संकल्पना आमच्या ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सरांची आम्ही अनेक वर्ष हे सेलिब्रेशन लोकांमध्ये करतो। या ठिकाणी पाऊस आला की गोरगरीब जनतेमध्ये एकच असतं की पाऊस आल्यानंतर डोक्यावरती छत नसतं आणि त्यावेळी एखादा प्लॅस्टिकचा तुकडा घेऊन त्या ठिकाणी आपण एखादी गोरगरीब महिला असते त्या ठिकाणी ती बसते आणि आपला भाजीपाला विकत असते। अनेक वर्षापूर्वी आम्ही असेच दोडामार्ग किंवा वेंगुर्ल्यामध्ये आम्ही प्रवास करत असताना सन्माननीय ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सर यांना उपनगराध्यक्ष साहेबांना संकल्पना आठवली की आपल्या या भगिनींसाठी माऊलींसाठी आपण कुठेतरी त्यांच्या डोक्यावरती छताचा आपण स्वरूपामध्ये काहीतरी द्यावं। या संकल्पनेतनच या छत्री वाटप कार्यक्रमाची एक प्रथा रूढ झाली आणि ती सुरुवात आम्ही अनेक वर्ष करत आहोत। आज आम्ही विधानसभा सावंतवाडीच्या मतदारसंघामध्ये सर्वप्रथम बांद्यामधील भारतीय जनता पार्टीचं जे स्थळ आहे त्या ठिकाणी आम्ही या प्रकारचा कार्यक्रम सुरुवात केला आहे। आजच्या या कार्यक्रमाला आलेल्या माझ्या सर्व बांधवांना, माझ्या गोरगरीब जनतेला, माझ्या महिलांना, माऊलींना मी धन्यवाद देतोय। भारतीय जनता पार्टीचे माझ्यासोबत असणारे सर्वच माझे पदाधिकारी, शहर अध्यक्ष असतील किंवा सर्वच कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतोय, कारण आजचा हा कार्यक्रम शोभा वाढवण्याचे कार्य माझ्या सर्व मित्रमंडळींनी केलेलं आहे। या ठिकाणी आपण पत्रकार बंधू सुद्धा आल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतोय। विशालजी, खरं तर मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे। सावंतवाडी शहराच्या राजकारणात सध्या तुफान पाऊस सुरू आहे। मागील 2-4 दिवस आम्ही देखील ते सगळं पाहतोय, अनुभवतोय। विशाल परब यांनी आज इकडे बांदा आणि दोडामार्ग मध्ये छत्रीचं वाटप करताय आपण। विशाल परबांची छत्री नेमकी सावंतवाडी शहरात कोणाच्या डोक्यावर आहे? सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये 2005 पासून मी आहे। सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये असल्यापासून आजपर्यंत मी माझ्या आयुष्यामध्ये नगरपालिका इलेक्शन होऊ दे, विधानसभेची इलेक्शन असू दे, लोकसभेची असू दे किंवा नगरपालिकेची असू दे, जिल्हा परिषद असू दे, कोणत्याही इलेक्शनला माझ्या पत्रकार बांधवांनी मला असंख्य प्रश्न विचारलेत, परंतु मी केव्हा कोणावरती टीका टिप्पणी किंवा माझ्याकडनं कोणतंही चुकीचं वाक्य या ठिकाणी बोललं जाणार नाही। आमचे सर्वांचे भारतीय जनता पार्टीचे आदरस्तंभ या ठिकाणी महोदय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचा हायकोर्ट आहे। त्या ठिकाणी पालकमंत्री ज्यांनी पालकत्व स्वीकारलंय ते आमचे सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्याकडे सर्व या ठिकाणी जिल्ह्याची धुरा आहे। आम्ही छोटेसे कार्यकर्ते आहोत म्हणून आम्ही आज या ठिकाणी बाजारपेठांमध्ये छत्र्या वाटप कार्यक्रम आम्ही चालू केलेला आहे। त्यामुळे पाऊस किती पडून दे, त्या पावसावरती आम्ही बोलण्या एवढे मोठे नाही आहोत। पण त्याच अनुषंगाने अजून एक महत्त्वाचा प्रश्न मी विचारेल। मायकल डिसोजा हे अपक्ष उमेदवार जरी असले तरी ते भाजप प्रणित होते। अनेक वेळा आपल्या सर्वांसोबत आम्ही त्यांचे फोटो पाहिलेले आहेत। माझा प्रश्न असा आहे, मायकल डिसोजा यांनी घेतलेली भूमिका थेट पत्रकार परिषद घेण्यापर्यंतची तुम्हाला योग्य वाटते का? मी आता तुम्हाला बोललो ना, या ठिकाणी आमचं हायकोर्ट जे आहे ना ते आमचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत आणि त्यांच्या शब्दाच्या पुढे मी म्हणा किंवा आमचे सर्वच कार्यकर्ते आम्ही पुढे कोण जात नाहीत। आणि विशेष पालकत्व जे आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं, ज्यांच्यावर विश्वास आहे ते सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्यावर प्रचंड विश्वास आहे आमच्या सर्वांचा। त्यामुळे हा विषय त्यांच्या कोर्टामध्ये चेंडू आहे। त्यामुळे मी काय छोटासा कार्यकर्ता आहे, माझं काय, त्यामुळे मी गोरगरीब जनतेमध्ये पूर्वी होतो, आजही आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा असणार आहे। आपले शेजारी उभे आहेत। नगराध्यक्षांबाबतचा माझा शेवटचा प्रश्न आहे। अनेक आरोप होत आहेत नगराध्यक्षांवरती वेगवेगळ्या विषयावरून, तुमची नेमकी भूमिका काय? तुम्ही नगराध्यक्षांच्या पाठीशी उभे आहात का?
नेमका विशाल परबांची भूमिका याबाबतची. मी आताच आपणास बोललो की मी केव्हाही नो कॉमेंट्स असते, मी कोणत्याही विषयावरती बोलत नाहीये. या ठिकाणी माझं हायकोर्ट किंवा प्रदेशाचा हायकोर्ट, प्रदेश अध्यक्ष आहेत. जो निर्णय ज्या विषयाचा द्यायचा असेल ते प्रदेश अध्यक्ष साहेब देतील, किंवा या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं ज्यांच्याकडे पालकत्व आहे, ज्यांच्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्याची धुरा आहे आणि ज्यांच्यावर जबाबदारी आहे, ते नक्कीच या गोष्टी निभावतील, एवढं मी आपल्या समोर सांगतोय. सावंतवाडी शहराचा एकूणच जो चेंडू आहे, राजकारणाचा चेंडू हा हायकोर्टात गेलेला आहे, त्यामुळे तिथंच निकाल लागेल असं विशाल परब सांगतायत. राजेश हेदळकर सह साईनाथ गावकर, कोकण बांदा.